दिव्या चल चल गो अशी एकटं टाकतोस म्हणजे तो गड्डा करेक्ट इथे होता या ठिकाणी. इकडनं पाणी पप्पानी इकडनं या साईडने वरती घेऊन जायचे घरी. सो मंडई जास्त करणं खेकडे जे भेटतात ना ते या साईडला भेटतात कारण इकडनं पाणी खाली वाहते. तर ह्यो असा फणस मंडई या वर्षातलं शेवटचं फणस आणि घरी असत मंडई रसाळ. तर कसे काय मंडई वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडई आंघोळ वगैरे झालेली आहे, संध्याकाळची आंघोळ झालेली आहे आणि आता बसलोय. तर म्हटलं आता गाडीवर जात नाही मंडई कारण उशीर झाला. आलो आणि सोमवार होता, लाईट नव्हती तर मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली. मग मोबाईल चार्जिंगला लावला तर चार्जिंग होईपर्यंत जरा वेळ गेला आणि त्याच्यानंतर एवढ्या उशिरा जाऊन काही उपयोग नाही. कुडामध्ये लगेच जाणार आणि येणार, काय फायदा नाही. गॅस फुकट घालवणार आणि येणार गाडीचा. सो गाडी धुवायची आहे पण बाबू गेला खाली खेळायला, तो बघूया आता किती वाजता येतोय. तर मंडई अजून तरी खेकडे पकडायला आम्ही गेलो नाही. कमेंट होती खेकडे पकडले काय नाही, मासे पकडायला गेलास की नाही. तर मासे तर पकडायला नाही गेलोय आणि जोपर्यंत मंडई पाणी वाहत नाही नीट तोपर्यंत मासे कसे चढणार वरच्या साईडला. सो कोण कोण गेलेत, कोणाकोणाला भेटले पण मासे. सो आम्ही तर अजून गेलेलो नाही, जाणार 100% एकदा जाणार कारण आता कामावरती आहे तर सुट्टी नाही आता. सो आपण खाली जाऊन येऊया पटकन फिरून. आमच्याकडे शेळीत बोलतात तर शेळीत जाऊन येऊया मंडई आणि बघूया पाणी येईल काय नाही. आज काय पाऊस जास्त पडाक नाही. जर पाणी असला तर मग आम्ही कुर्ल्या धरून जाऊ शकतो. आमका काय लांब जाऊची गरज नाही, खालीच असत कोपरे तुमका माहीतच शेतीचे. सो लेट्स गो, जाऊन येऊया, नजर मारून येऊया पटकन. सो मंडई तुम्हाला बोलत होतो टाईम तुम्ही बघू शकता किती झालेला आहे, बराच टाईम झालेला आहे. आता जाऊन काय फायदा पण नाही कुठं काय काही. आणि मंडई आई दिवसेंदिवस एक एक आणि यूट्यूबवर बघूनच शिकते. मंडई तुम्ही मला जसं सारखा रुमाल दाखवते पण हा जरा चांगला वाटलं बघायला म्हणून मी बघायला आलो. हा वेगळा आहे स्टार आणि कलर पण बघा मस्त वाटतात, एकदम जबरदस्त दिसते. कोणा गहू असलं तर मंडई ऑर्डर करा. किती रुपये? लवकर द्या आणि करून घेऊन जा. मंडई आईची कन्सेप्ट असा. मी युट्यूबवर बघले, युट्यूबचा फायदा बघितले. शिकाक शकता मंडई, निगेटिव्ह गोष्टी सोडून पॉझिटिव्ह गोष्टींकडे वळा मंडई. तुम्ही शिकाक शकता भरपूर काय काय बघून. मध्ये वेळ असता ना थोडस. येस, दुपारी काय झोपण्यापेक्षा ह्या बरा. तू येतो शेळीत पाणी बघूक. चल दिव्या चल चल गो अशी एकटं टाकतोस. मंडे एकामध्ये इमोशनल ब्लॅकमेल येत चल तसं काय नाही, मी जाऊ शकते. चल चल मग चल, चिखलात नाही नव्हते. चल चल काय दिलं तुझ्या पुढे हात या करू लागतात आमका. चल गो चल. मी आधी सांगते मी काढा नाशाला जाऊ ना बऱ्या जागेत. हो नको येऊ काढा. चल बऱ्या जागेत मंडई शेतीनं केलेल्याचे परिणाम. जीव हा तळमळे जिमी ये ते का बोलो ते का बोलो. मंडळी हा कुत्रा आमचा आहे पण ए अरे ये नशीब. सो आपण याला घेऊन जाऊया मंडई. चला या चल जाऊया आम्ही. चल ये अरे ये थोडी तरी. ए तो हिला बटर खाव तुझ्या का होतो दिवला समजलं. कामापुरती मामा कळला. चल चल राहा दे जाऊया. चल जिमी या जिमी या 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 या. प्लॅन मध्ये चेंज झालेला आहे. दिव्या काही येत नाही, तिला कंटाळायला लागलाय. आपण जाऊन येऊया तसं काय नाही आणि घराच्या खालीच आहे. इकडे घाबरायची काय विषय नाही, मी फिरतो इकडे बिंदास. कारण मागचे जुने ब्लॉग बघितलं तरी पण मी एकटाच पावसात इकडे येऊन गेलेलो आहे मंडई. सो जाऊया. वाट खराब आहे म्हणून यायला बघत नाही मंडई. वाट खरीच खराब आहे. वाट अशी आहे मंडई, वाट काढत जावी लागणार. सगळी करवंदाची वगैरे झाडं आहेत. ही सगळी करवंदाची झाडं आहेत मंडई. आणि मंडई तुम्हाला काल बोलत होतो मी की विहीर नव्हती तेव्हा इकडे गड्डा मारलेला होता आणि त्या गड्ड्याचं पाणी इकडनं पप्पा वगैरे म्हणजे चिऱ्याचं बांधकाम जेव्हा झालं होतं घराचं तेव्हा पाणी तुम्हाला माहिती आहे मारावं लागतं त्या बांधकामावरती. तर इकडनं पप्पा आणि आई कॅनने घेऊन जायचे पाणी. सो खूप कष्ट केले त्या घरासाठी मंडई. आमच्या जुन्या घराचं बोलतोय, नवीन घराच्या टाईमला काय विहीर झालेली होती आमची, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवतो त्या गड्ड्याचं लोकेशन कुठे आहे. मंडई तो गड्डा करेक्ट इथे होता या ठिकाणी. इकडनं पाणी पप्पानी इकडनं या साईडने वरती घेऊन जायचे घरी
आणि आता कसं येईलच रे, आता कसं येईल ए, आता किती येईल कोणी सांगलो ॲड्रेस तू कडेचो. चल फिरून येऊया. सो मंडे आपण पाणी बघायला आलो. कशाला, थोडं थोडं पाणी जमा झालेलं आहे, तर पाणी आलं तर खेकडे पकडायला भेटणार आपल्याला. सो इकडे कुठे दिसत नाही पाणी, कुठे कुठे जाय जरा जरा. आणि मी पण सँडल्स घालून आलो, ते पण खराब होतील म्हणून दिव्या यायला बघत नव्हती. दुसरा पण आला जिबली. सो मंडई जास्त करणं खेकडे जे भेटतात ना ते या साईडला भेटतात, कारण इकडनं पाणी खाली वाहते. मासे वगैरे इकडे चढत नाहीत, कारण नदी इकडनं भरपूर लांब आहे खालच्या साईडला, त्याच्यामुळे. होय. आणि मागच्या मंडई एवढ्यात कोके वगैरे पण पडले होते. हे बघा कोके पडायला चालू झालेत. हे बघा, कोणाकोणाला कोके माहिती आहेत कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडच्यांना तर सगळ्यांनाच माहिती असणार कोके. सो इंग्लिशमध्ये त्याला पिला बोलतात वाटतं. सो हे बघा इकडनं पाणी करेक्ट असं वाहत वाहत खालच्या साईडला जातं. म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पाणी जमा होतं भरपूर, आणि इकडे खेकडे भरपूर प्रमाणात भेटतात. 100% दरवर्षीच भेटतात मंडई. तुम्हाला बघायला मिळणारच आहे. 6:40 झालेत मंडई. आणि गेल्या वर्षी इकडे रॉकी पण होता आमचा, फिरायला आलेलो तेव्हा. इकडे पाणी वगैरे काय नामोनिशान नाही. सो या साईडने पूर्ण कडेकडेने फिरत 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 वरच्या साईडला जायचं मंडई, तिकडेपर्यंत खेकडे भेटतात. आणि या साईडने पूर्ण खालच्या साईडने इकडनं, आता ही वाट बंदच झालं जमा आहे मंडई. सो इकडनं पूर्ण खालच्या साईडला अशीच शेती आहे, सेम टू सेम पलीकडे. सो तिकडच्या साईडला जायचं खेकडे पकडायला. सो मंडळी एवढ्याशा गोष्टीसाठी दिव्या यायला कंटाळत होती. पाणी आहे भरपूर, चिखल आहे तेवढाच. प्रत्येकाचा माइंडसेट मंडई वेगवेगळा आहे. माझी सख्खी भावंड असलं तरीसुद्धा त्यांना फिरायला वगैरे जास्त आवडत नाही. मी फिरतो मस्त, बाहेर फिरायचा मस्त, एन्जॉय करायचा. काय मंडई, एन्जॉय करण्याशिवाय काय आणखी लाईफमध्ये, आणि काय नाही. आणि कामच करायचं आहे दिवस रात्र, एवढंच एन्जॉयमेंट आहे लाईफमध्ये. सो जाऊया घरी. तिला बोलत होतो 5 मिनिटाचा काम होता, सो फिरून काय घरीच जाणार होतो. सो लेट्स गो, जाऊया घरी. आता काय काम नाही एवढ्यात. नाही फायनली माडात आलो आपल्या. सो आपले बुटं जरा धुवून घेऊया, कारण चिखल गेला आहे संपूर्ण. नळाला पाणी आहे का काय माहिती, टाईट झाला आहे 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 आहे. क्लीन झालेले आहेत, मस्त सुकट ठेवायचे आता उद्यासाठी. टाईट झाला रे. सो जाऊया वरच्या घरी. चले चल चल या. मंडळी घरी पोहोचलो. आईचा व्यायाम चालू. आईच्या पाया दिले मुंगळे मंडई. हलको झालो का जड झालो? हा हलको, तुझं हल्क झालो, पाय हलको जाऊ ना. चला मंडळी आता तुमका जबरदस्त गोष्ट दाखवते. फणस खाऊया मंडई. आणि या वर्षातलं मंडई शेवटचं फणस, कारण फणस संपत दिलेले असत. सो आपण जागा धरूया म्हणत्या या. तर मंडळी या फणसाबद्दल बोला होते. तर ह्यो असा फणस मंडई या वर्षातलं शेवटचं फणस. आणि घरी असत मंडई रसाळ. रसाळ त्याचं काय करतं? त्याचा काडी आहे ना, त्याचं काय करतं? टाकून देऊ भाई. त्याचे वडे करतात माई. वडे म्हणजे भाजतात कापा. हा ते भाजतात काय? एक मत भरपूर लिंक आहे मंडई भरपूर. पण नशीब, नाहीतर प्रत्येक गोष्टीला जावं लागतं इकडे तिकडे शोधायला. काय पाहिजे असेल तर आम्हाला आमच्या शेजाऱ्यांकडनं काय नाही काहीतरी भेटत असतं. काही आंबे जर रायता मंडई एवढे टाइम केलाय ना, ते सगळे आंबे प्रसादाच्या पप्पांनी दिलेले आहेत आणून. आज पण रायता आज पण. होय आज पण मंडई रायता आहे घरी. आणि झालं मंडई आता संपलं सगळं. संपले झाले शेवटचे आंबे पण शेवटचे ते. आता आंबे इतकेच नाही वर्षभर. आता एवढ्यात आंबे पण नाही मंडई. हा घरी हे घरी पप्पांसाठी. पप्पा काढून ठेवूया. सो मंडई कोणाकोणाला रसा वगैरे आवडतात कमेंट करून नक्की सांगा. आता कापे आधी एक दिवस निलून कापे करत मी खाल्ले, आठवणतच नाही माका. मामाकडे असत आता, पण ते वाच कवळे आहेत. हा हाडू कोया मस्त फणस आहेत. त्या दिवशी वाटतं कापे होते आमच्या घरात, मी खाऊ विसरले. होते होते ना.
नाही आधी आजीकडनं आणला ते हा होय होय होते ना? तात्या घरी होते. मी विसरलेले. दोनदा आणले आजोबांकडनं. मंडई ते जेव्हा निघून कडलं तो घरी खाऊ कारण माहित पेशंट घरात असले का मंडई कमी खाऊची तोंडात ताबण असतं माणसांचं आणि मग बाकीच्यांका पाठी मागणं धावायचं लागतं आणि त्याका दिवे एक तर मोठं टेन्शन मंडई आई बरं नसले का त्याका माहिती सगळं एकटक करूचा लागतं. तर खाताना आधीच सांग त्याला कमी खा. कमी खाने का नहीं तो डॉक्टर के पास दौड़ने का. बस झाले थोडेच खाऊ. मला पण मंडई 2-3च बस झाले जास्त नाही आपण खायचा. 5 खाले आपला का सवय नसता काय आई तुमका सवय नाही. पसंत ते खूप खाल्लं असतं लहान असतं पण ढकलून घातलं असतं त्या लोकांची. आम्ही तर लय पण म्हणजे मजा केलीच. हा फणस आंबे झाडावर चढायला काढू. चोरलाय कोणच्या कधी ना चोरूक नाही. हा मैत्रिणींचेच असायचे ना त्यांच्याकडे जाऊन खाऊ. काय शाळेत नाही येताना काय असे घराकडे शाळेतून येताना असला काय नाही हा डायरेक्ट घरात. अरे. घरी थांबण्याचं या नाही कारण बरोबरची घरात जात मरे मार खाऊ गयो. घरा शाळेत ना कधी थांबवू नाही घरात जाऊ डायरेक्ट. तर घरे तर खाऊन झालेले आहेत आणि पप्पांना वगैरे काढून ठेवलेत नीट व्यवस्थित झाकून आणि आईने इकडची सगळी साफसफाई पण करून टाकलेली आहे. आणि आता मंडई एकच काम करायचं आहे ते म्हणजे बाबूची वाट बघायची. कधी बाबू येतोय ती गाडी बाहेर पप्पा बोललेत पप्पा याच्या अगोदर गाडी आणि धुवायला घेतली बस. नाहीतर नंतर पाऊस पण येतो नंतर काळोख पण होतो आणि नंतर हा कंटा करतो उशीर झाल्यानंतर. आणि जर भाड्याचा कोणाचा फोन आला लवकर तर मग काय भाड्याला गेलो काय राहिली मग धुवायची. आणि एकदा दुर्लक्ष झाला की दुर्लक्षच मग. सो बघूया किती वाजता येतोय आल्यानंतर लगेच गाडी धुवायला घेऊया. A few moments later. फायनली तुम्हाला भेटतोय रात्री डायरेक्ट. सो जेवण रेडी झालेलं आहे आमचा. सो गाडी धुवायच्या प्लॅनमध्ये जरासे चेंजेस झालेले आहेत. तर पहिला तर जेवण घेऊया पटपट कारण टाइम झाला आहे बराच आणि वाजलेले आहेत करेक्ट 9:45 झालेले आहेत. चल आई. आणि आज जेवणात बघा वांग्याचं भरीत त्याच्यानंतर ही सोयाबीनची ग्रेव्ही आहे. सोयाबीन काय खात नाही मी. आणि भाकरी आहे म्हणजे आज भाकरी तुम्ही पहिल्यांदा बघितलं असताना बऱ्याच दिवसानंतर. सो या जेवायला. फायनली जेवण पण झालेलं आहे आणि बऱ्याच दिवसांनी आज वांग्याची भाजी होती म्हणजे वांग्याचं भरीत माझा फेवरेट. आई आणि मी खातो आवडीने बाकी कोणाला जास्त आवडत नाही म्हणून त्यांनी सोयाबीनची भाजी बनवली होती ग्रेव्हीवाली. आणि आज भाकरी होती. आज भात कोणीच खाल्लेला नाही घरात फर्स्ट टाइम असं झालेलं आहे. तर गाडी मंडई बाबू खेळायला गेला होता आणि उशिरा आला त्याच्यामुळे आता उद्या धुणार आहे म्हणून बोललाय. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.